लर्न इंग्लिश विथ प्रिया चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण कव्हर करणार आहोत डेली यूज इंग्लिश सेंटेन्स. आपली बेसिक टू ॲडव्हान्स डेली यूज इंग्लिश सेंटेन्स सिरीज सुरू आहे. आय होप तुम्ही सर्व व्हिडिओ लक्षपूर्वक बघत असाल. मागच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद प्रेम दिलं त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण वाक्यामध्ये ट्राईंगचा यूज कसं करायचं, हॅवचा यूज कसं करायचं, गोनचा यूज कसं करायचं आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण कव्हर करणार आहोत. चला तर सुरू करूयात. ट्वेंटी डेली यूज इंग्लिश सेंटेन्स. फर्स्ट, I am trying to explain myself. मी स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे की मी स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणणार? I am trying to explain myself. म्हणजेच मी स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करत आहे. सेकंड, I am trying new food. I am trying new food. एखाद्या वेळेला तुम्ही नवीन पदार्थ ट्राय करून पाहत असता. त्यावेळेला तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे की मी नवीन पदार्थ करून पाहत आहे. त्या कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणणार? I am trying new food. I am trying new food. मी नवीन पदार्थ करून पाहत आहे. I am trying to eat healthy. I am trying to eat healthy. मी निरोगी खाण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजेच मी हेल्दी खाण्याचा प्रयत्न करत आहे. आपण एखाद्या वेळेला आपलं डाएट प्लॅन केलेलं असतं आणि आपण हेल्दी खाण्याचा प्रयत्नात असतो. तर आपण समोरच्या व्यक्तीला आपल्याला सांगायचं आहे I am trying to eat healthy. म्हणजेच मी निरोगी खाण्याचा प्रयत्न करत आहे. मी हेल्दी खाण्याचा प्रयत्न करत आहे. I am trying to understand. I am trying to understand. मी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे त्याच कंडिशन मध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे? I am trying to understand. मी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहे. I have done it. मी ते केले आहे. तुम्ही एखादे काम पूर्ण केलेले असते. त्या कंडिशन मध्ये तुम्हाला इतरांना सांगायचं आहे किंवा एखाद्या व्यक्तीला सांगायचे आहे. त्या कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणता? I have done it. म्हणजेच मी ते केले आहे. मी ते केले आहे. नेक्स्ट, I have heard that before. I have heard that before. मी ते आधी ऐकले आहे. तुम्ही कोणती गोष्ट किंवा काही आधी ऐकले असते आणि ते तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे असते. तर तुम्ही त्या कंडिशन मध्ये काय म्हणता? I have heard that before. म्हणजेच मी ते आधी ऐकले आहे. I have driven a car. I have driven a car. मी गाडी चालवली आहे. तुम्ही गाडी चालवली आहे. हे तुम्हाला दुसऱ्यांना सांगायचं आहे. इतरांना समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे. तर तुम्ही त्या कंडिशन मध्ये काय म्हणणार? I have driven a car.
म्हणजेच मी गाडी चालवली आहे. I have forgotten the word. I have forgotten the word. मी शब्द विसरलो. एखाद्या वेळेस बोलता बोलता आपण एखादा शब्द विसरलो असतो. तर त्या कंडिशन मध्ये आपण काय म्हणतो? त्या कंडिशन मध्ये आपण काय म्हणू शकतो? आय हॅव फॉरगॉटन द वर्ड. म्हणजेच मी शब्द विसरलो. आय एम गोना हॅव सम कॉफी. मी कॉफी घेणार आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे की मी कॉफी घेणार आहे. तर तुम्ही काय म्हणणार? आय एम गो आय एम गोन गोना हॅव सम कॉफी. आय एम गोना हॅव सम कॉफी. मी कॉफी घेणार आहे. आय एम गोना गो टू वर्क. आय एम गोना गो टू वर्क. मी कामावर जाणार आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे की मी कामावर जाणार आहे. तर त्या कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणणार? आय एम गोना गो टू वर्क. मी कामावर जाणार आहे. आय एम गोना ईट सम केक. मी केक खाणार आहे. समोरच्या व्यक्तीला तुम्हाला सांगायचे आहे की मी केक खाणार आहे. तर तुम्ही त्या कंडिशन मध्ये काय म्हणणार? आय एम गोना ईट सम केक. आय एम गोना ईट सम केक. नेक्स्ट, आय एम गोना सेंड आउट माय बायोडाटा. आय एम गोना सेंड आउट माय बायोडाटा. मी माझा बायोडेटा पाठवणार आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे की मी माझा बायोडाटा पाठवणार आहे. त्या कंडिशन मध्ये तुम्ही कसं म्हणणार? बघा, आय एम गोना सेंड आउट माय बायोडाटा. मी माझा बायोडेटा पाठवणार आहे. I have eaten at that restaurant before. I have eaten at that restaurant before. मी त्या उपहारगृहामध्ये आधी जेवले आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे की मी त्या उपहारगृहामध्ये आधी जेवले आहे. तर त्याच कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणणार? आय हॅव eaten at that restaurant before. I have eaten that restaurant before. Next, I have flown in an airplane. मी विमानात उड्डाण केले आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे की मी विमानात उड्डाण केले आहे. तर तुम्ही काय म्हणणार? I have flown in an airplane. I have flown in an airplane. Next, I have forgiven you. तुम्ही एखाद्याला माफ केले आहे. ते तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे. तर तुम्ही काय म्हणणार? I have forgiven you. I have forgiven you. मी तुला क्षमा केली आहे. मी तुला क्षमा केली आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीला आधी पाहिलं आहे असं तुम्हाला वाटतो. तर तुम्ही त्याला सांगायचं आहे की मी तुला आधी पाहिलं आहे. तर तुम्ही काय म्हणणार? आय हॅव सीन यू बिफोर. म्हणजेच मी तुला आधी पाहिले आहे. आय हॅव सीन यू बिफोर. नेक्स्ट, आय एम गोना रन अ मॅरेथॉन. आय एम गोना रन अ मॅरेथॉन. तुमच्या एरियामध्ये मॅरेथॉन आहे आणि तुम्ही तिथे पार्टिसिपेट केला आहे आणि तुम्हाला इतरांना सांगायचे आहे की मी मॅरेथॉन धावणार आहे. त्या कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणायचं? आय एम
gonna run a marathon. I am gonna run a marathon. म्हणजेच मी मॅरेथॉन धावणार आहे. नेक्स्ट, I am gonna ask her out for dinner. मी तिला बाहेर जेवायला सांगणार आहे. तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचं आहे, मी तिला बाहेर जेवायला सांगणार आहे. तर त्या कंडिशन मध्ये तुम्ही काय म्हणणार? I am gonna ask her out for dinner. I am gonna ask her out for dinner. Next, I am gonna stop smoking. I am gonna stop smoking. मी धूम्रपान सोडणार आहे. तुम्ही धूम्रपान सोडणार आहात, तर तुम्हाला समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे की मी धूम्रपान सोडणार आहे, अशी कंडिशन येऊ शकतो. तर त्या कंडिशन मध्ये तुम्हाला काय म्हणायचे आहे? I am gonna stop smoking. मी धूम्रपान सोडणार आहे. नेक्स्ट, I am gonna help my friends. मी माझ्या मित्रांना मदत करणार आहे. तुम्ही तुमच्या मित्रांना मदत करणार आहात, तर ते तुम्हाला इतरांना सांगायचं आहे किंवा समोरच्या व्यक्तीला सांगायचे आहे. तर तुम्ही काय म्हणणार? I am gonna help my friends. I am gonna help my friends. म्हणजेच मी माझ्या मित्रांना मदत करणार आहे. आपले सर्व सेंटेन्स कव्हर झालेले आहेत. आय होप तुम्हाला सर्व लेक्चर मध्ये मी थोडे कमी सेंटेन्स कव्हर केलेले आहेत. कमी सेंटेन्स मध्ये त्याला खूप चांगल्याने एक्सप्लेन करून खूप चांगल्याने तुम्हाला कसं मला समजवता येईल त्यावर मी या व्हिडिओ लेक्चर मध्ये फोकस केलेला आहे. म्हणून मी या व्हिडिओ लेक्चर मध्ये थोडे कमी सेंटेन्स घेतलेले आहे. आय होप तुम्हाला सर्व सेंटेन्स खूप चांगल्याने समजले असणार. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून घंटीच्या आयकॉनला क्लिक करा. आणि हो, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, म्हणजे माझे कोणतेही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. थँक यू फॉर वॉचिंग.